नमस्कार. म्हापसा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा सेक्रेटरी तुषार टोपले आमच्याबरोबर असतात. उत्सव समितीचे अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष अवधूत नार्वेकर, ट्रस्टाचे आमचे खजिनदार रमेश पणेरकर, उत्सव समितीचे खजिनदार वासुदेव अमोणकर, आमचे मेंबर संतोष आणि श्यामसुंदर पेडणेकर असतात. आजचा जो आम्ही गणेश चतुर्थी खातीर लॉटरी काढलेल्यो, देणगी कुपन काढलेल्यो, 15,000 आम्ही देणगी कुपन काढलेल्यो आणि गणेश भक्तांच्या उदंड अशा प्रतिसादामुळे आम्ही आमच्यो स्वार्थी त्यो वेळेच्या अभाव म्हणजे वेळेच्या आधीच आमच्यो सगळ्यो सोंपल्यो आणि आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तार आज ह्यो आमचे जे विनर आसात, विजेते आसा तांकां बक्षीस वितरण करपाचो आजचो हो शुभ दिन आसा. आणि ज्यो आमी स्विफ्ट गाडी दवरलेली, स्विफ्ट गाडयेचे मानकरी आसात हे शिरगांव गांवांतली सपना गांवकर, तांकां आतां आमी चावी आमच्या अध्यक्षान दिल्लेली आसा आणि मंडळ त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करता, कित्याक ते 15,000सून पहिले विजेते ठरले आणि आज ते स्वता ह्या ठिकाणी उपस्थित राहून आपलो बक्षीस व्हरच्याक गेल्लेले आसा, त्यांचे आमी अभिनंदन करता. तशेंच आल्टो गाडी आसा, मागीर स्पेसिनो आसा, एक्टिवा आसा, हेचे सगळे विजेते आज येयल्लेले आसा आणि आज सगळ्यांच्या साक्षीन ह्या बक्षीस वितरण जाता आणि आमकां गणेश भक्तांनी दिलेल्या प्रतिसादामुळे आम्ही त्यांचे पुनश्च एकदा आभार मानता.